नमस्कार, मला एकदा पंख फुटले होते फुलपाखरासारखे, मला एकदा पंख फुटले होते फुलपाखरासारखे, पण ते कोणालाच कळलं नाही। मग मी ते पंख कापून टाकले, बारीक बारीक तुकडे करून हळूस वाऱ्यावर सोडून दिले, पण तेही कोणालाच कळलं नाही। रसिकहो, ही कविता कुणाची आहे हे आपण नक्कीच ओळखलं असेल। आज 30 ऑक्टोबर आदरणीय कविवर्य श्री हेमंत जोगळेकर सरांचा आज वाढदिवस। आजच्या संवाद संपदा या उपक्रमात आपण कवी हेमंत जोगळेकर सरांच्या कवितांचा आस्वाद घेणार आहोत। जोगळेकर सरांशी आपण संवाद साधणार आहोत। आज हेमंत जोगळेकर सरांच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या वतीनं आणि या उपक्रमात अत्यंत मनापासून सहभागी असलेल्या सर्व रसिकांच्या वतीनं सरांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देते। हेमंत जोगळेकरांची जी कविता आहे ती मराठीतील अत्यंत आगळ्यावेगळ्या धाटणीची अशी कविता आहे। कवी हेमंत जोगळेकर हे नाव उच्चारताच आपल्याला आठवतात होड्या। मला पुष्कळ होड्या येतात, बंबी होडी, नांगर होडी, शिळाची आणि साधी होडी, असं म्हणत म्हणत ती कविता पुढे सरकत जात। जवळपास 5 दशकं मला पुष्कळ होड्या येतात या कवितेने मराठी मनावर राज्य गाजवले। मला आठवतं आहे महाराष्ट्र टाईम्सने आयोजित केलेल्या एका काव्य स्पर्धेमध्ये जवळपास 5000 वरती कविता आलेल्या। सर्व कवितांमधून मला पुष्कळ होड्या येतात या कवितेला सर्वप्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं। या काव्य स्पर्धेचे परीक्षक होते मंगेश पाणगावकर। जोगळेकर सरांची कविता ही अत्यंत आगळ्यावेगळ्या धाटणीची अशी कविता आहे। आशय आणि अभिव्यक्तीच्या दृष्टीने खूप वेगळी अशी ही कविता आहे। त्यांच्या कवितेतून घराचं घर पण जसं येतं तसंच कुमार किशोर वयाची स्पंदनं अत्यंत हळूवार तरल पद्धतीने जशी व्यक्त झालेली दिसतात तसंच प्रौढ वयाचं सामंजस्य देखील खूप सहजतेने येतं। त्यांच्या कवितेत स्त्रीकडे बघण्याचा एक वेगळा सहज निर्मळ निराकस असा दृष्टिकोन खूप सहजतेने व्यक्त झालेला दिसतो। सरांचा 1982 प्रसिद्ध झालेला होड्या हा केशवसुत पुरस्कार प्राप्त कविता संग्रह रसिकांच्या खूप आवडीचा असा कविता संग्रह आहे। माझा पण बेहद्द नाममात्र घोडा हा सरांचा विडंबन संग्रह खूप प्रसिद्ध आहे। त्यानंतर 1995 आलेला सरांचा कविता संग्रह मनातले घर, उघडे पुस्तक आणि इंदिरासंत पुरस्कार प्राप्त तिसरा डोळा हे देखील त्यांचे अत्यंत महत्त्वाचे असे कविता संग्रह आहे। अलीकडेच आपल्या सगळ्यांना माहिती असेल की मनोज पाठक यांच्या वर्णमुद्रा प्रकाशनाकडून सरांचा उत्तरायण हा काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे। कविता दशकाची यामध्ये देखील सरांच्या 10 कवितांचा समावेश आहे। कविता 20व्या शतकाची या संग्रहात देखील सरांच्या काही कवितांचा समावेश करण्यात आलेला आहे। सरांनी वैविध्यपूर्ण असं लिखाणे केलेलं आहे। वेगवेगळ्या मासिकांमध्ये त्यांचे लेख आलेले आहेत। अंतर्नाद या मासिकात त्यांची लेखमाला खूप सुंदर गाजलेली देखील आहे। सरांच्या कवितांसंदर्भात अलीकडेच फेसबुकवर सुनीता टिल्लू यांनी 9 दिवस एक सुंदर अभिनव उपक्रम राबवला। कवी हेमंत जोगळेकरांच्या कवितेतून उलगडलेली स्त्रीरूपे असा तो उपक्रम होता आणि रसिकांचा खूप भरभरून प्रतिसाद या उपक्रमाला मिळाला। आपल्या या संवाद संपदाच्या व्यासपीठावरून मला सर्व रसिकांना एक गोष्ट सांगावीशी वाटते की अत्यंत संवेदनशील तरल अशा कविता लिहिणारे आपले जोगळेकर सर हे IIT पवईतून रासायनिक अभियांत्रिकी या विषयाची पदवी त्यांनी प्राप्त केलेली होती आणि सर राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेत वरिष्ठ संशोधक या पदावर कार्यरत होते। सर आता निवृत्त झालेले आहेत आणि आजच्या आपल्या या संवाद संपदा या कार्यक्रमातून आपण सरांच्या कविता समजून घेणार आहोत, सरांशी संवाद साधणार आहोत, सरांच्या तोंडून त्यांच्या कविता ऐकणार आहोत। ज्ञानेश्वर शेंडे सरांना विनंती करते की त्यांनी सरांशी संवाद साधावा। माझ्या मनात एक मिस्किन प्रश्न आहे सर, तो विचारतो मी तुम्हाला आपली परवानगी असेल। नवरा नामक जो प्राणी आहे याच्यावर आपला आहे का सर आधीपासून की नंतर की केव्हा? ही कवितेच्या सांगतेत म्हणतात फक्त त्याला जमलेली असते कला प्रिय करुणेची, ते तर प्रियसीच्याही बाबतीत आहे सर, तुम्ही त्याला बरोबर वेठीस धरताय याविषयी आपल्याला काय म्हणायचं? मी नवऱ्याच्या विरोधात आहे असं काही म्हणायला नको कारण मी स्वतः नवराच आहे।
मी नवऱ्याकडे स्त्रीच्या दृष्टिकोनातून बघू शकतो आणि त्या दृष्टिकोनातून त्याला तिला काय वाटत असेल किंवा काय होत असेल किंवा आपण ज्या पुरुष प्रधान समाजात वावरतोय तिथे वेगवेगळ्या स्त्रियांना या बाबतीत काय कशा तऱ्हेचे अनुभव येतात किंवा काय भोगायला लागते ते मला दिसत राहतं आणि मग ते माझ्या कवितेत येतात. कवितेचा उल्लेख केलाय तर ती कविता आम्हाला ऐकायची. प्रियकराला आसुसून भेटणारी विवाहिता तीही असते इतर चार चौघींसारखी दिसते चार चौघींसारखी नटतेही चार चौघी एवढीच तीही करते घासागीरीच भाजी घेताना आणि ओरडते मोलकरणीवर कसा संपला इतक्या लवकर सामान म्हणून तीही पाहते टीव्हीवरच्या कौटुंबिक मालिका आणि हिरिरीनं नावं ठेवते खलनायिकेच्या कारवायाला ठाकून ठोकून करून घेते मुलाचा अभ्यास आणि जाते मतदानाला. प्रियकराच्या मिठीत देखील करते कुरकूर थंडी वाजत असल्याबद्दल उघड्या अंगाला. मात्र चार चौघी चार चौघींप्रमाणे ठेवत नाही नावं नवऱ्याला. तिचा नवराही असतो चार चौघांसारखाच फक्त त्याला जमलेली असते कला अधून मधून आपल्या बायकोचा प्रियकर म्हणायची. कविता जी आहे ती एखादी अभिसारिका असावी अशी या कवितेची सुरुवात आहे. सगळ्या गोष्टी चार चौघींसारखीच करते असं सांग तर ती प्रियकराला आसुसून भेटते. हा जो प्रियकर आहे तो शेवटी उघड होतो की तो तिचा नवराच आहे पण त्याला त्याची प्रियकर होण्याची कला जमते त्यावेळेला तिलाही असंच त्याला आसुसून भेटावं असं वाटत. कवितांविषयी आपण बोलत आहोत आणि बोलत राहू सुद्धा पण मला एक सांगा की आपल्या बालपणातल्या काही भावस्पर्शी गोष्टी की ज्या मनावर कायमच्या अशा ठसा उमटवून गेल्या आहेत किंवा मूर फिरवावं हळूच हृदयावर तशा कायमच्या येऊन बसलेल्या आहेत आणि त्या जात नाहीत कायमचा ठसा आहे त्यांचा अशा काही घटना असे काही प्रसंग काही मित्र काही मैत्रिणी त्यांच्या संदर्भातल्या गमती जमती जे काही असं भावविश्व आपण अनुभवलं त्याविषयी थोडं आमच्याशी शेअर करा अशी मी विनंती करतो. कविता लिहायला लागलो तरी माझ्या घरी कवितेचं वातावरण नव्हतं. घरी कोणी आमच्या घराण्यात कोणी कविता लिहित नव्हतं. मी स्वतः साहित्याचा विद्यार्थी नाही मी केमिकल इंजिनियर आहे पण मी कवितेकडे वळलो आणि ते मला सहज असं वाटायला लागलं की आपल्याजवळ काहीतरी सांगण्यासारखं आहे आणि ते कविता आहे. मला जे वाटतं ते जाणकारांनाही वाटल्यावरती मग मला खूप आलं आणि मी कविता लिहित राहायला लागलो. पण असं जरी असलं तरी मला जे घरगुती वातावरण लाभलं ते मला समृद्ध करणार होतं. माझे आई वडील दोघेही उच्च शिक्षित होते. घरी पुस्तकांचा खजिनाही होता लिहायला आणि वाचायला भरपूर उत्तेजन होत. तुम्ही आता दोन गोष्टी विचारल्या म्हणजे उल्लेख केला ते सकारात्मक आणि मनावरती ओरखडा उठवणारे अनुभव आहेत तर ते ज्या कवितात उतरलेले आहे अशा दोन कविता वाचतो. पहिली कविता आहे ती आईच्या माझ्यावरच्या संस्कारांची दौलत. गोष्ट खूप वर्षांपूर्वीची बालवर्गात असतानाची आई बरोबर लोकलने येतानाची फर्स्ट क्लासच्या लेडीज डब्यात मी आणि आई दोघच होतो. सीटच्या गादीवर दिसले मला दोन अण्याचे नाणे चमकते. कॅमेऱ्याचा फ्लॅश उडावा तसे माझेही डोळे चमकले. हातात घेत आईला म्हणालो दोन आणे आपले नाही ते नाणे मला ते हवे होते. दोन आण्यात घेता येतील अशा कित्येक गोष्टी होत्या घेऊया ना जे आपलं नाही ते कधी घ्यायचं नाही सोडवे ना. हिरमुसून मी ते गादीच्या फटीत कोंबून ठेवलं. उठपुटलो मी ते आहेत पेरलेले. त्यानंतर काही वर्षांनी हायस्कुलात गणिताचा पेपर माझा केव्हा सोडवून झालेला. सरांकडे पेपर देऊन औरावर सुरू केली. सरांनी पेपर वाचून पाहिला मग माझ्याकडे येऊन एका गणितावर बोट ठेवून सर म्हणाले ते गणित बरोबर आहे एकदम चमकल्यासारखी दोन आण्याची चूक दिसली. पण सरांनी दाखवल्यावर आता कशी दुरुस्त करावी. मान खाली घालून उपकडो बरोबर आहे. दप्तर उचलून घरी आलो
घरी आल्यावर आई म्हणाली, सगळे गणित बरोबर आली? एका गणितात माझ्या उत्तरात 2 आणे जास्त आहेत. कुठून आले? मी तिला सांगितलं नाही, पण मला समजून चुकलं. आम्ही जे पेरले होते ते बरोबर ऊन आले. तुम्ही ओरखाडा उठवणारी आठवण पण विचारलेली आहे. एसएससीला असताना परीक्षेच्याच आधी माझे वडील वारले आणि त्या अनुभवावरची कविता वाऱ्याचा हात. करकरी संध्याकाळी आम्ही निघतो घरून माझ्या वडिलांना भेटायला. मेवण्यांच्या मोटरसायकलवर मी बसतो घरून मागे. मोटरसायकल वेग घेते, जात राहते पुढे आवाज करीत हॉस्पिटलच्या दिशेने. मला वाटत राहते भीती घसरून मागे पडण्याची. घट्ट धरून ठेवतो मी हातातलं वडिलांसाठी घेतलेलं वर्तमानपत्र. हवा असते अजून उष्ण. दिसतात आकाशात उलट दिशेने उडून चाललेले घरट्याकडे परतणारे हे पक्षी निश्चल. धीर होत नाही मला मान वळवून त्यांच्याकडे पाहायचा. बाजूनी सरकत राहतात शेत झोपड्या. मग लागतात लांब लांब अंतरांवर उभे बनले. मोटरसायकल शिरते हॉस्पिटलच्या आवारात. हॉस्पिटल निवांत पसरलेलं संध्याकाळ. वडिलांच्या कॉटेजमध्ये मी शिरतो आवाज न करता. वडिलांच्या बिछाण्याशी इकडे तिकडे करत असलेली आई माझ्याकडे बघून हसते. मी वडिलांपाशी जाऊन उभा राहतो. चष्मा न घातलेले हॉस्पिटलच्या कपड्यातले वडील वाटतात लांब असल्यासारखे. हातात ती चुरगळलेली वर्तमानपत्राची घडी मी हळूच टेबलावर ठेवतो. वाटत हाताला चिकटून राहिल्यात त्यातल्या बातम्या. वडील माझ्याकडे पाहत राहतात. माझा हात घेतात त्यांच्या हातात. सैल आणि गार. वडील माझ्या अभ्यासाची चौकशी करतात. मग म्हणतात, आज सोमवार, तू आता एकदम गुरुवारी आहे आणि हात सोडून दे. आम्ही जायला निघतो. बाहेर आता रात्र पसरलेली. मोटरसायकल मागे टाकत राहते हॉस्पिटल. इंजिनाच्या आवाजाहूनही मोठा रातकिड्यांचा आवाज होऊन राहिलेला. दिसत नसतो आजूबाजूचा परिसर. का कुणास ठाऊक, मला आता भीती वाटत नाही मागे पडण्याची. मी पाहतो वर आकाशात. वर कितीतरी चांदण्या. मला वाटतं हे आकाश भले छोरली छत्रीत चांदण्या जडवली. मी शोधू पाहतो गुरुची चांदणी. दिसत नाही गुरु काही केल्या. दुसऱ्याच कुठल्या कुठल्या अनोळखी चांदण्या खूप लुप्त होणाऱ्या. मग वाटत ही काही छत्री नव्हेच. आकाश असं काही आता नाहीच. अंगाला नुसताच स्पर्शून सुटत राहतो मागे. घार पडणारा वाऱ्याचा हात. या कवितेमध्ये स्पर्श प्रतिमा येते. ही स्पर्श प्रतिमा इथे वाऱ्याचा स्पर्शाची आहे. वाऱ्याचा जो ओशारी राहत आहे तो इथे या कवितेत मृत्यूची चाहूल देणारा असा झालेला आहे. इथे तो हा वाऱ्याचा हात. आपण लेखमाला लिहिल्या, जशा कविता लिहिल्या आहेत तसं लेखमालाही लिहिल्या आहेत आपल्याकडे. आपण आता उत्तर देताना मला मगाशी म्हणालात की पुस्तकं खूप होती घरी वाचायची. आई वडिलांनाही एक आवड होती आणि त्यांनी ते आपल्याला उपलब्ध करून दिली होती छान. जरी साहित्यिक वातावरण नव्हतं तरी आज तर आपण एवढे मोठे कवी आहात. गेल्या 50-60 वर्षापासून लिहितात आणि रसिकांना प्रिय आहात. तर आपल्याकडे तर एकापेक्षा एक सुंदर ग्रंथ संपदा असतील. छान छान काव्यसंग्रह असतील. समीक्षेची पुस्तकं असतील. असं अनेक काही काही असेल. तुम्हाला आवडणाऱ्या काही गोष्टींविषयी आम्हाला सांगा. माझं जे वाचन आहे तेवढं शिस्तशीर नाही. बर, मला जे आवडेल ते मी वाचतो. आणि आवडणाऱ्या गोष्टींच्या मध्ये कविता ह्या पहिल्या नंबरवर. त्याला ती घरात कोणाकोणाला वाचायची आवड आहे किंवा कोणाकोणाकडे काय काय आहे तेही सांगतो. की माझी आई आणि माझी पत्नी या दोघी जण खूप वाचायच्या. आईचा हिंदी साहित्याचाही अभ्यास होता. पत्नी ती ललित लेखन वाचायची आणि इंग्रजी पुस्तकांचे अनुवाद पण करायची. ही जी वाचनाची आवड आहे ती माझ्या मुलींच्या ती उतरली. माझे वडील होते ते सिव्हिल इंजिनियर होते आणि अभ्यासाच्या पुस्तकांचा ते फडशा पडायचे. त्या संदर्भातली माझी एक कविता आहे. ती माझ्या उघडे पुस्तक या संग्रहाच्या अखेरीत आहे. ती वाचतो. वडील सांगायचे ते विद्यार्थी असताना पुस्तक वाचून झालं
घालून ठेवायचे त्या दिवशीचे तारीख शेवटच्या पानावर. वडतऱ्याच्या पुन्हा पुन्हा उजळणी केल्याच्या तारखा परीक्षेला जाईपर्यंत. त्यांना अटक आला त्या दिवशीही वाचून काढली होती त्यांनी एका ग्रंथाची 125 पान. परीक्षेला निघाल्यासारखी मला कधीच जमलं नाही अभ्यासाचं पुस्तक संपूर्ण वाचून काढायला परीक्षेला जाण्यापूर्वी. अडकून पडायचा मी आधल्या मधल्या पानावर कितीतरी वेळ कितीतरी वेळा समोर घेऊन उघडे पुस्तक. आता जगण्याच्या धांदलीत स्वतःला आवडलेला पुस्तकी पुन्हा पुन्हा वाचून पाहायची चाई परवडेनाशी झालेली. लिहायला घेतलेलंही संपता संपत नाही आहे पुस्तक. त्याच त्याच पानावर पुन्हा पुन्हा पडत जात आहेत परिष्करण केल्याच्या तारखा. आता वाचणाऱ्यानं शक्य झालं तर विकून द्यावं हे उघडे पुस्तक. घालून ठेवावी पुस्तक म्हटल्याची तारीख शेवटच्या पानावर. तदुपरांत पडत राहाव्यात पुन्हा पुन्हा पुस्तक वाचल्याच्या तारखा. मी परीक्षेला गेल्यानंतरही मी गेल्यावरही माझी पुस्तकं वाचली जावीत अशी इच्छा त्याच्यातून होती. सर आपण अनेकांचे आवडते कवी आहात पण आपले आवडते कवी गुरुनाथ धुरे यांच्या कविता मला फार आवडतात. कथेचीही कविता होऊ शकते त्यांच्यामुळे त्यांच्या वाघ सारख्या कवितेमुळे ते माझ्या लक्षात आलं. खुशी रेगे सदानंद रेगे हे आवडते कवी आहेत. आणि माझे जे समकालीन कवी आहेत अशा 15 कवींच्या वरती मी एक लेख मलाही आगा कवी अशी अंतर्नादमध्ये लिहिली होती. उद्देश असाच होता मला जे महत्वाचे वाटतात चांगले वाटतात अशा ज्या कवींच्या कविता आहेत पण समीक्षकांना ज्याच्याकडे लक्ष द्यायला अजून कोर्स झालेली नाही आहे त्या आपण त्याच्यावरती लेख लिहून त्या पुढे आणाव्या असं म्हणून ते त्यांनी असे जवळजवळ 15 कवी मी त्या लेख माझ्यातून लिहिले होते. त्यातले सर्वात ज्येष्ठ कवी होते दभा दामस्कर. हे जे सगळे कवी होते ते माझे समकालीन आहेत ज्यांचेही केले पण माझ्या नंतरच्या पिढीतले अनेक कवी मला आवडतात. त्याच्यामध्ये आठवायचे जरा आठवणारी नावं म्हणजे प्रशांत असणारे आहे, कल्पना दुधाळ आहेत, किरण गेले आहे ते आता सहजी आठवणारी नावं आहेत. पण कविता मला जुन्या नव्या आणि येणाऱ्या अशा सगळ्याच कविता वाचायला आवडतात. स्वतःसह इतरांचं जगणं आरोग्यदायी आनंददायी व्हावं सौख्यदायक व्हावं या दृष्टीने अभिरुची संपन्न असणे फार आवश्यक बाब असते. यासाठी काही टिप्स आम्हाला सगळ्यांना द्या. शिवाय त्यात आपली काही आवडती गाणी त्यावेळेची आवडते गायक तुम्हाला विशेषतः कुठलं संगीत ऐकायला आवडतं कलावंत कोणता आवडतो काही चित्रपट आवडत असतील तर त्याचा उल्लेख मनमोकळेपणाने जरूर करा. आणि आज वाढदिवस असल्यामुळे अजिबात संकोच करू नका शेअर करा सगळं. काही फोटोग्राफी सारखे वगैरे छंद असतील तर तेही सांगा आम्हाला. प्रत्येकाने आपापल्या आवडीनुसार ठरवले प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. माझं विचाराल तर चित्रपट ही माझी कवितेनंतरची दुसरी आवड चित्रपट ही आहे. देशी विदेशी सगळे सिनेमे पाहत असतात. त्याच्यामध्ये मला मग सत्यजित राय, मृणाल सेन, कर्ण सेन, कुरोसावा, पोलन्स्की, दुसरे अधूर गोपाल कृष्णन, गिरीश कासारवल्ली दिग्दर्शक आहेत त्यांचे सिनेमे आवडत असतात. आणि मग हे सिनेमे आपल्याला आवडतात पण आपल्याला असं वाटतं की आपल्याला आपल्याला काय आवडतंय दुसऱ्यांना पण सांगू. त्याच्यामुळे मी अलीकडे गेल्या वर्षी अक्षरधारामध्ये चित्रपटातले अविस्मरणीय प्रसंग असं म्हणून एकेका देखामध्ये एक एक प्रसंग घ्यायचं आणि त्याच्यामधला असं लिहायचं असं त्याच्यामध्ये लिहित होतो. सिनेमा ही माझी दुसरी आवड आहे. तुम्हाला संगीत कोणत्या प्रकारचं आवडतं? संगीत मला एवढंस कळत नाही पण मला सिनेसंगीत आवडतं. गाणी विशेष करून आवडतात सिनेमात आणि सिनेमा बाहेरची पण ते मला जास्ती करून ते कवितेच्या अंगाने जास्त आवडत. अच्छा नाही मग तुम्हाला जर मी विचारला आता की तुमच्या आवडती गाणी सांगा एक दोन तर एखादी ओळख सांगा आवडणार छान आणि गुणगुणता तुम्ही काही वेळा ते बंदिनी मधलं. अच्छा म्हणजे साजन आणि सपार. वा वा ते मुझे जिनेगा मधलं रात भी है कुछ भी है भी है ते गाणं म्हणतात. उत्सव मधले जे गाणी आहेत हो
मन क्यों बेकार ते गाणं आवडतं. म्हणजे आता तुम्ही बघितलं तर ही सगळी गाणी त्याच्यातल्या संगीत तर आहेत छान तस, पण त्याच्यातल्या जे गीत आहे ते तेवढंच चांगलं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की संगीताच्या गजबजाटामध्ये किंवा ते पेश करणाऱ्या कलाकारांच्या मुळे आपल्या गीतांच्याकडे लक्ष जात नाही. अतिशय सुंदर गीत किंवा मराठीमध्ये बघायचं झालं तर नदी माडगुळकरांची जी गीत आहे अगदी छान, खेड्यामधले घर कौदारू वगैरे ते मला विशेष आवडतात. किंवा सुरेश भटांची गाणी, शांता शेळकेंची. शांता शेळकेंची सर, या मुलाखतीची जी सांगता आहे ती मला एका वेगळ्या प्रश्नाने करावीशी वाटते. पुन्हा एकदा आपल्याला आरोग्य संपन्नतेसाठी शुभकामना देतो. आता आपण ज्या प्रश्नाचं उत्तर देणार आहात तो त्यासाठी एक फार छान शुभेच्छा संदेश असणार आहे असं आम्ही मानतो. श्रीमंत असणं म्हणजे नेमकं काय असणं, आपण कशाला श्रीमंत मानतात आयुष्यात, माणसाचं जगणं सार्थक होतं म्हणजे नेमकं काय होतं. एक कवी हेमंत गोविंद जोगळेकर काय वाटतं याविषयी. मी खूप काही अधिकारवाणीने सांगू शकेन असं मला वाटत नाही किंवा तसा मला सांगता यायचं नाही, पण मी माझ्या दृष्टीने काय वाटतं ते तुम्हाला सांगतो. श्रीमंत जे असते ते खूप साऱ्या पैशांनी येत नाही. जर खूप श्रीमंत माणसाला आणखीन आपल्याला पैसे मिळाले असं जर वाटतच असेल तर तो दरिद्रीच म्हटला पाहिजे. संस्कृतमध्ये म्हटलेलं आहे की सतुभवती दरिद्रो, सतुभवती दरिद्रो यस्य तृष्णा विशाला मनस्थितीच्या परितृष्ट्वा ऊर्ध्ववान तो दरिद्र. तुमचं मन समाधानी असेल तर तुम्ही श्रीमंतच आहात. तर मला आता मला आयुष्यामध्ये काही पैसे कधी कमी पडले नाही, पण ते धाव धावून मिळवावेत त्याच्यामध्ये ते मिळवण्यातच आयुष्य खर्च करावं असं मला कधी वाटलं नाही. त्यामुळेच मी मनसोक्त लिहू शकलो. शेवटी आपण सगळे सुख शोधत असतो, प्रत्येकाला हवं असतं ते सुख असतं. आपल्याला असं वाटतं की आपल्याला अमुक गोष्ट मिळाली की मी सुखी होईल, पण आपण सुखी तेव्हाच होतो जेव्हा आपल्या सुखाने इतर सुखी होतात. आता उदाहरणार्थ जीवन सांगायचं झालं तर माझ्या पहिल्या पुस्तकाला केशवसुत पारितोषिक मिळालं, पण यामुळे जो मला आनंद मिळाला त्याच्यापेक्षा जास्त आनंद तो मला ते पारितोषिक मला मिळालं त्याच्यामुळे इतर अनेक जणांना जो आनंद झाला त्यातून मला तो इतर लोकांना ज्यामुळे सुख वाटेल आपल्या सुखात किंवा इतरांना ज्यावेळेला सुख वाटेल त्याच वेळेला ते आपल्याला वाटत असत. त्यामुळे सुखी होण्याचा मार्ग जरी हे फार अवघड असला तरी तो इतरांना सुखी करणे हाच आहे. माझ्या कविता रसिकांच्या पर्यंत पोचवाव्यात हा मला मिळणारा आनंद आहे. आणि या मुलाखतीच्या दृष्टी मुलाखत मुळेही तुम्ही मला तो दिलेला आहे. मुलाखतीचा शेवट करायचा झाला तर मी माझ्या एका कवितेनेच करीन. जरूर, पण तत्पूर्वी एक म्हणायचं आहे की सर आपण आनंदाच्या वाटेवरून चालताना जी सुखाची रोप लावली आहेत त्याला खूप सुंदर अशा अशी फुलं येत आहेत, त्याला छान पानं येत आहेत आणि ही पानं फुलं कधीही संपणार नाहीत. रसिक कायम झाड जोपासेल आणि कायम आपली कविता अजरामर राहील अशी एक आमची सद्भावना आहे. याबद्दल पूर्वक धन्यवाद. तुम्ही माझी एक कविता वाचतो आपण समारोप करू शकतो. सर आपण हा इतका सुंदर संवाद आमच्याशी साधला कृतज्ञता व्यक्त करतो. या छान रंगलेल्या मुलाखतीचा शेवट मी माझी कविता या कवितेने करतो. तू म्हणायचीस मला कळत नाहीत तुमच्या कविता, तू म्हणायचीस मला कळत नाहीत तुमच्या कविता, पण बसायची सुरुसून जर दाखवली नाही एखादी कविता मग करायची साठ वाचणारच नाही आता तुमच्या कविता, पण दाखवायचीच वाचून मैत्रिणींना माझी कविता भरून यायच तुला कधी वाचताना एखादी कविता, व्याकुळ होऊन विचारायचीस का लिहिली तशी कविता, खूप साचले आहेत आता तू न वाचलेल्या कविता, पण ज्याच्यात तू नाहीस अशी नाही एकही कविता. धन्यवाद.